welcome to Prudent Media News, first a look at the headlines. Dasra celebrated in the state with fervor and gaiety, an auspicious day to start new ventures. People go for investment in spite of slowdown. Rajen Kerkar says 1 km buffer zone is lawful, but demands 3 km zone. Mangresh Raikar says most industrial estates will close down if 3 km suggestion is accepted. Government assures 300 to 500 crores to panchayats for infrastructure. Parikar assures loan facility to panchayats for commercial projects. Panji will soon get multi-level parking building, renovated Santa Monica jetty, project to be ready by next November. And Kurtori complete grand double in Paika volleyball. Taligaon girls win handball title, Nuve finish second. Now the news in detail. Victory of good over evil. One of the most popular festivals, Dasra, was celebrated on Wednesday in the state. This festival marks the culmination of these 9-day festival of Navratri. This day is believed to be one of the auspicious days to purchase any valuables or to start a new venture. Dasara falls on the 10th day of the Hindu lunar month called Ashwin, and it is on this day that Lord Rama killed the wicked king Ravana. People celebrate Dasara festival in Goa after fasting for Navratri, which means 9 nights. Dasara nimtan Pandavani apli vanvas saplya upran je astra dovrile te parat kadun tanchi parat yatha vidhi pujan kele ani magir te parat aplya rajya melopa khatir yuddha je suru zale magir Mahabharat te tumka sagyang khabar asa. So aaj shastra tani ji dhadan dovrile lipun ti kadun आणि त्या शस्त्रांची पूजा केली. तसेच प्रभू रामचंद्रान ज्यांना रावणाचा वध आज झालो त्यांना अस्त्रांची पूजा काल सगळ्या अस्त्रशस्त्रांची पूजा त्याने काल केली आणि रावणाचेर मागीर त्याने युद्ध सुरू केलं रावणाबरोबर आणि विजय आईच्या दिसा ताका मेळ्ळो म्हणून आज ते विजयादशमी आणि दसरो असो आम्ही हो मनयता हिंदू धर्माच्या अनुसार. Dasara is celebrated with the worship of implements used in daily life such as computers, books, vehicles or kitchen tools. Tools that help people earn their livelihood are worshipped on this day. Knowledge workers go for books, pen or computers, farmer for the plough and other agricultural tools, machinery for industrialists and vehicles for the transportation workers. आमका या दसऱ्यात इतलो बरो रिस्पॉन्स मिळाला नी इतलो बरो आमका कस्टमरकडल्यान रिस्पॉन्स मिळाला की आम्ही जवळ जवळ आमचे फुल चोगले इंडस्ट्रीज मिळून 150 सुमार गाड्यो डिलिव्हरी करतात. It is believed that any new venture such as starting of business or purchasing of new household items on this day is bound to succeed. People often buy gold on this day. Bureau Report, Prudent Media. Environmentalist Rajendra Kerkar has accepted that the government's decision of 1 km buffer zone is lawful. However, he has not welcomed the decision and is adamant on his 3 km buffer zone demand. He spoke in our weekly program, The Debate. GCCI President Mangresh Pai Raikar countered him and stated that most of the industrial estates in the state will close down if the 3 km demand is accepted. 1 km ही बेकायदेशीर गजल. 1 km ही तशी बेकायदेशीर गजल ना, कारण सेंटर्ड एम्पोर्ट कमिटी असा त्यांच्यानी जो किती गदारोळ निर्माण केला तेतूतल्यान हो निर्णय जो असा तो सरकारान घेतलेला असा. म्हणून जे सध्या अस्तित्वान असा इंडस्ट्रियल इस्टेटीक त्यांना कायच प्रश्न निर्माण जावचे ना. प्रश्न निर्माण जाताले नवीन प्रकल्प ज्यांना सुरू करताले. नवीन प्रकल्प माझ्या तरी नजरेन असं दिसता की गोयन आता जागा जी असा ती शिल्लक उरलेली ना आणि अशा प्रकारचे प्रकल्प आमका अजिबात नका. हाज्या फुडे सगळ्या भुरग्यांनी भायर वचपाचे. हांगा फक्त जाणट्यांची घरां तयार करपाची, ओल्ड एज होम करपाचे आणि ती हांचे कडेन दिवपाची, ते चलयतले.
हे जे हे हांव म्हणटा आमचें जें राज्य आसा इतकें ल्हान राज्य आसा ह्या ल्हान राज्यान नियोजन जें आसा तें जवळ जवळ हांगा जॉब म्हणजे फक्त गव्हर्नमेंट जॉब आयज मेरेन जावंक ना आनी जो पर्यंत आमी नियोजन करिना न्हू तो पर्यंत अशे गजाली तुमी कितें म्हणटा की जो पर्यंत तुमगे सिस्टम कंप्लीटली सुदारना हय तो पर्यंत आनी कांयच करप न्ही ना ना अजिबात करपाचे ना जो पर्यंत तुमी कांयच करप न्ही जो पर्यंत सिस्टम सुदारना सिस्टम बदलूंक जाय हांव म्हणटा कितें हांकां जर खरें पर्यावरण जर जाय न्ही पयली झाडां हें करपी म्हणजे सांबाळून दवरपी माड पाडपी असले मनीस तयार करात तें करपाक तांकां अजून अजिबात वेळ ना फक्त उलयत रावतात उलोवं नाकात काम करात आयज आमी काम करून दाखयात आयज ह्या संदर्भान आमचें हें जें ल्हान राज्य आसा ह्या ल्हान राज्याचें अस्तित्व जर उरतालें जाल्यार आमकां प्रदुशणकारी प्रकल्प नाका खाणी सारके उद्योग नाका 3 किलोमीटर बफर झोन कर आनी इंडस्ट्रीची गरजच ना गोंयांत ना एका बाजून आमी सरकार आणि सगळेच आवाहन करतात समाजातले जागृत घटक की भुरग्यांनी नोकरीच्या फाटल्यान लागू जायना तांच्यांनी स्वयंरोजगार सुरू करपा जाय जे आमकां अभिप्रेत असतं की हांगरच्या समाजातल्यान नवे उद्योजक घडचे तयार जावचे तांच्यांनी सगळीच कडेन जर बफर झोनान तांकां बांधून दवरले तर ते उद्योजक तयार जावन उद्योग सुरू खंय करपाचे तांच्यांनी महाराष्ट्रान किंवा भायर वचून बॉम्बे पुणे बेंगलोर वचून आता नोकरी खातीर वता मागीर उद्योग सुरू करपा खातीर वचप त्यामुळे ती भुमिका तशी पटपा सारखी ना की 3 किलोमीटर बफर जाऊन जावचे एकूय इंडस्ट्री नाका गोवा गव्हर्नमेंट हॅज अश्युअर्ड टू ग्रांट 300 to 500 crores टू पंचायत फॉर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर पंचायत मिनिस्टर लक्ष्मीकांत पारसेकर अश्युअर्ड दॅट गव्हर्नमेंट विल कॉम्पन्सेट पंचायत फॉर स्क्रॅपिंग ऑफ हाऊस टॅक्स रिबेट इन विलेजेस He was speaking at the Golden Jubilee celebration of Panchayati Raj institutions in Goa. Chief Minister Manohar Parikar also assured loan facility to panchayats for commercial projects. Ya goshti khatir hau sakali mukhyamantri kade baslo ani tanya ka 300 te 500 koti paryant keval ya goshti khatir for infrastructure in panchayats असो एक वेगळ्या फंडाची व्यवस्था करता म्हणून सांगवा ज्या फंडाची उपलब्धी फुडल्या वर्षा पासून जातली पूण त्याच्या खातीर योजना आणि स्कीम जी असा ती आम्ही ह्या वर्षा करूया हे सगळे करता असताना पंचायतीक वेगळी कामां जिल्हा पंचायतीक वेगळी कामां ही आम्ही डिमांड करतले फुडल्या इलेक्शन पर्यंत ज्या 43 ग्रामपंचायतींनी शेड्यूलकास्ट बांधव कॉप्ट करून आम्ही भरतात त्या पंचायतीत शेड्यूल कास्टा खातीर प्रत्यक्ष पंचायत इलेक्शनाक आम्ही रिझर्वेशन दवरूया फुडल्या 4.5 वर्षांत हांव 2 गजालीचेर वता एक गोष्ट 300 to 500 ताणें वर्कआउट करतना दाखवलो सांगचे 2 महिन्याचेर दर वर्सा प्लॅनिंग फंड्स कशे पंचायतीक प्लॅन फंड्स कशे अवेलेबल करूयो आनी आनीक गजाल बरोबर सांगतो ते एडिशन टू दॅट जर योग्य प्रकल्प असत पंचायतीचो रेव्हेन्यू जनरेट करणारो प्रकल्प असत जाल्यार आय वील ऑल्सो एश्युअर पंचायत तांकां रिजनेबल अमाऊंटाची लोन सुद्दां त्या प्रोजेक्ट सेंक्शना वर घेवपाक म्हणजे फाल्यां प्रोजेक्ट सेंक्शन येता आसतना पंचायतीचे 5% पयशे सरकाराचे 50% उरलेले 45% जाल्यार लोन घेवं येता स्पेशल लोन It's time for a short break. Stay tuned.